ತೋಲಿ ಮಹಾಗಣ ಊರಾಯ್ ಬತ್ತಿ ಎಷ್ಟು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸೀಸಿ ಮತ್ತೆ ಪಪ್ಪೆ ಅಂತ ಅಲ್ಲಿ ನೀವೆಲ್ಲ ಹಾಕಿ ಮಾಡ್ತಾಯಿ ಅಲ್ಲಿ ಹಾಕಿ 9,000 tempo haciendo nada con guru. Mar में नहीं के मारक दाना या रंग दिया अगर रंग
अरे बारी बंद की दिव्या
Karang pala.
बरोबर बरं हा मी तुम्हाला पाहतो नाही पटड़ी खाई बेन वाणी बेन तो चंदे का काम तो tanam मान itu lalu ये पाइप में डोलो ये ब्रेक को ये पेपर वाले वो कटन पा एडो पट रहा पता भी चल रे वो तुझे काट दिया तुझे रियल आवाज जमना मार तो बोल करे मत तो ए गंगा तब दिया ए पुगी हां बोल पास से रखना वाले को पाट दे Yeah.
ಲೈಟ್ ಮತ್ತೆ ಪಾಯಿಂಟ್ ಬೋರ್ಡ್ ಲೈಟು
लाईट मध्ये बरं पाहिजे Sen म्हणतात लाईट पाणी का तरी कसे ती आता तरी राणी लाईट येतात काय ते पडो काय coba buci coba pakai indala kita मामा आजू कपडे मागे जरासे दोन पाटे जरासे कपडे तरी करतात ठीक आहे असे काय की बाबा मी ठेवू येते काय ए कांकुनी त्या काय या ओके पायूराने पाय बांधे बांधे उरन काही नोल तांब बताले जर्सी हा लागल तो सट पाय निघले कपडे गाडी दे पांढरा एक तो माने यार दे नो एक काम करना पा माने या आवे ना टेक ना इतनी बात ये सफाई अभी जर्मन तक ये भाई लगी चली भाई लगी आपके प्रत्येक ये देवरी ने काम यार हां देवरी आते काम ओके हां मला बाई जागे
Baik, tak akan ragang gitu. Baik, kontakmu. Pura kamu baik.